दिली आसा तांची रिक्रुटमेंट याच्यानंतर बंद जाता गव्हर्मेंटान आणि दोज विल हॅव टू बी आउटसोर्स थ्रू गोवा ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन हियर आफ्टर. कोणाची बंद माळी आज आम्ही गोवा ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनाची नवी इमारतीचे उद्घाटन केलं. आतापर्यंत ताणें काम केलं त्याचा रिव्ह्यू घेतला. जे आउटसोर्स करता लागलो काही खात्यांनी कॉन्ट्रॅक्टरा मार्फत तांची खूप पिळवणूक जाता आणि ती पिळवणूक आणि छळवणूक ही थांबपा खातीर गोवा ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंट ॲक्ट केलो आणि त्याच्या प्रमाणे त्या ॲक्टा प्रमाणे कॉर्पोरेशन केलं. जे कॉर्पोरेशन करून जॉब सिक्युरिटी मेळ्ळें, तांकां रिटायरमेंट बेनिफीट मेळटा अवेलेबल आसा. आमी आधी काम करत असताना आम्ही हे दिवन रिलॅक्सेशन दिवन आम्ही ते एकोमोडेटूय करतात. तांकां ट्रेनिंग दिले वता, स्किल इम्प्रूव केली वता, सर्विसीस बऱ्यो मेळटात आणि त्याच्यामुळे फॉर द फर्स्ट टाइम इन गोवा जे सिक्युरिटी गोंयकार करूच वचपाक तयार नासले ते ओव्हर 1500-1600 सिक्युरिटी आतापर्यंत गेले आणि मोठ्या प्रमाणात मागणी आसा. सरकारच्या डिपार्टमेंटांनी सगळ्या आम्ही सिक्युरिटी आणि हाऊसकीपिंग हे तांच्या मार्फतच घालतले. तांची जर इमारत आणि तांकां आमी जे एकूण गोष्टी अवेलेबल करून दिल्या त्याच्या वयल्यान सरकार ह्या विशयाचेर कितलो सिरियस आसा हे लक्षात येता. वन्स द मल्टीटास्किंग स्टाफ स्कीम कम्स इनटू फोर्स, द पर्सन होल्डिंग एनी क्वालिफिकेशन बिलो SSC or ITI, there will not be any appointment in the administration now here. So this is in sync with the pay commission guidelines? Yes.